नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं आईची माया चॅनलमध्ये. याआधी मी मागच्या व्हिडिओमध्ये नर्सरीच्या मुलांसाठी इंग्लिशचे वर्कशीट कसे बनवायचे, आपण घरच्या घरी कसा मुलांचा अभ्यास करून घेऊ शकतो हे सांगितलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी नर्सरीच्या मुलांसाठी मॅथ्सचे वर्कशीट घरी कसे बनवायचे, घरी कसा अभ्यास करून घ्यायचा मॅथ्सचा हे सांगणार आहे. जनरली नर्सरीला 1 to 10 नंबर्स किंवा काही शाळांमध्ये 1 to 20 नंबर्स शिकवले जातात. तर हे 1 to 10 नंबर्स जे आहेत याचा आपण वेगवेगळ्या प्रकारे मुलांकडनं कशा प्रकारे रिव्हिजन करून घेऊ शकतो हे मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर हे पहिला क्वेश्चन आहे, राईट द नंबर्स. पहिल्या बॉक्समध्ये जो नंबर दिला आहे तो मुलांना रिपीट करायचा आहे. मुलांना जर अजूनही नीट लिहायची सवय लागली नसेल तर त्यांना ट्रेसिंग करायला द्यायचं आहे. त्यांना येत असेल तर ते स्वतः लिहितील, नाहीतर मग त्यांना असं डॉट डॉट करून द्यायचं आहे पेन्सिलने आणि मग याच्यावर त्यांना ट्रेस करायला सांगायचं आहे. 1 1 1 2 2 2 2 2 2 3 3 3 3 3 3 असं हे नंबर्स जे आहे 1 to 10 आहेत हे मुलांकडनं लिहून घ्यायचे आहे. दुसरा क्वेश्चन आहे, काउंट पिक्चर अँड मॅच विथ नंबर्स. आता हे पिक्चर जे आहे याच्यावर पेन्सिल ठेवून मुलांना काउंट करायला सांगायचं आहे. 1 2 3 4 5 5 स्टार्स. इकडे कुठे आहे नंबर 5 आणि मग याला बरोबर मॅच करायचं आहे. 1 2 3 apples 3 1 2 2 mangoes 2 1 2 3 4 flowers 4 1 2 3 4 5 6 6. अशा प्रकारे मुलांना मॅच करायला सांगायचं आहे. नंतरचा क्वेश्चन आहे, मॅच सिमिलर नंबर्स. म्हणजे सारखे नंबर्स असतात त्यांना जोडायचं आहे. 1 ला 1 1 2 3 अशा प्रकारे हे सगळे नंबर्स जे आहे सिमिलर नंबर्स ते मॅच करून घ्यायचे आहे. नंतरचा क्वेश्चन आहे, काउंट अँड सर्कल द करेक्ट नंबर. पिक्चर काउंट्स करायचे आहे आणि करेक्ट नंबरला सर्कल करायचं आहे. 1 2 3 4 4 ला सर्कल करायचं. 1 2 3 3 1 2 3 4 5 1 2 1 2 3 4 5 6 6 ला सर्कल करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 अशा प्रकारे पिक्चर्स काढायचे आहे आणि पिक्चर्स किती आहेत ते काउंट करून करेक्ट नंबरला सर्कल करायचं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्कल ऑड नंबर. आता ह्या लाईनमध्ये जे नंबर्स दिलेले आहे त्याच्यामध्ये एक नंबर जो आहे तो वेगळा आहे, गटात न बसणारा वेगळा नंबर जो आहे त्याला सर्कल करायचा आहे. 4 4 4 4 7 4 4 7 5 5 3 5 5 5 5 3 7 7 7 7 7 7 1. ड्रॉ लाईन्स ॲज मेनी गिवन. जितके नंबर दिलेले आहेत तितक्या लाईन्स ड्रॉ करायच्या आहे. लाईन्स किंवा डॉट्स किंवा सर्कल्स जे मुलांना आवडेल ते. आता 3 नंबर दिला आहे तर 1 2 3 लाईन्स ड्रॉ करायच्या. 4 नंबर दिला आहे 1 2 3 4 लाईन्स ड्रॉ करायच्या. 7 आहे तर 1 2 3 4 5 6 7 1 2 1 2 3 4 5. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्कल गिवन नंबर. आता इथे 6 नंबर दिलेला आहे आणि ह्या क्लाउड शेपमधून 6 नंबर फाइंड आउट करून त्याला सर्कल करायचं आहे. तर इथे कुठे कुठे 6 आहे तर मुलांना बरोबर त्याला सर्कल करायला सांगायचं. 6 6 6. इथे 4 नंबर दिलेला आहे तर याच्यातून 4 नंबर जो आहे तो फाइंड आउट करायचा आहे. 1
2 3 4. नंतरचा क्वेश्चन आहे फिल इन द ब्लँक्स. फिल इन द ब्लँक्समध्ये काही नंबर आपण लिहून द्यायचे आहे आणि काही ठिकाणी त्यांना नंबर लिहायला सांगायचे आहे. मग आता 1 to 10 सिक्वेन्सने आपण मुलांना शिकवलेलं असतं. तर 1 नंतर काय येतो? 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4, 4 नंतर 5, 6, 7, 8, 9, 10. 20 पर्यंत असेल तर तुम्ही अजून असे ड्रॉ करून 20 पर्यंत घेऊ शकता. नंतरचा क्वेश्चन आहे काउंट अँड राईट करेक्ट नंबर. मग पिक्चर्स काउंट करायला सांगायचे आहे आणि इथे त्याचा किती आहे त्याचा करेक्ट नंबर जो आहे तो लिहायला सांगायचा आहे. 1 2 3 4. राईट डाऊन 4. 1 2 3 4 5. 5 ट्रायंगल्स. 5. 1 2 3 4 5 6. 6 stars. 6. 1 2 3. 3. 1 2. 2. नंतर शेवटचा आणि मुलांचा आवडता प्रश्न म्हणजे कलरिंग करायचं. तर काही नंबर्स ड्रॉ करून द्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये मुलांना कलर भरायला सांगायचे आहेत. 2 5 6 1 to 10 पर्यंत कोणतेही नंबर काढून दिले. फक्त हे राऊंड शेपवाले जे असतात याच्यामध्ये कलर करायला नाही सांगायचं, म्हणजे बरोबर नंबर जो आहे तो फोकस होतो. अशा प्रकारे तुम्ही मुलांना मॅथ्सचे वर्कशीट घरच्या घरी करून देऊ शकता, त्यांची प्रॅक्टिस करून घेऊ शकता. आता हे व्हिडिओमध्ये दिसावं म्हणून मी स्केच पेनने केलेलं आहे. तुम्ही स्केच पेनने कलरनेच केलं पाहिजे असं नाहीये. पेन्सिलने सुद्धा वहीमध्ये रोजची जी नोटबुक आहे त्या नोटबुकमध्ये किंवा ब्लँक पेजची नोटबुक आणून त्याच्यात करून घेतलं तरी मुलं आवडीने करतात.